पक्षी कधी पण आकाशातच चांगले दिसतात. थँक्यू. शिकारी पक्ष्यांना पकडून खूप लोक ते बाजारात विकतात. आपण बाजारातून पक्षी घेण्याच्या ऐवजी त्यांना तिथंच ओरडलं पाहिजे आणि ते त्यांचा व्यवहार करतात. त्यामुळे आपले चिमण्या वगैरे खूप कमी दिसतात. आणि आपण जे टावर वगैरे बांधतो त्यामुळं पक्षी चिमण्यांचं ते जे अल्ट्राव्हायोलेट रेज असतात ते त्यांच्यावर पडतात. त्यामुळं ते खूप मरायला लागले आणि खूप संख्या पण खूप कमी झाली आहे. आणि पक्षी ते कबूतर वगैरे त्यांना पण आता आजकाल लोक खूप पाळायला लागलेत. पक्ष्यांना चपाती वगैरे सोडून पण लिंबूच्या कडव्या पत्त्या पण खातात. पण आपण त्यांना जर बांधलं तर ते आकाशात चांगले दिसतात. आकाशात असेल तरच आपल्या भारताला थोडं मान भेटेल.